रथसप्तमी म्हणजे सूर्याचा दिवस, सूर्य जो आहे त्याला नमस्कार घालण्याची आज प्रथा आहे। त्यामुळे आज सगळ्यांनी जवळजवळ 108 सूर्य नमस्कार भगवान सूर्यनारायणाला घालून रथसप्तमी साजरी झालेली आहे। विशेष म्हणजे या कार्यक्रमामध्ये आपल्या गोमंतकातल्या महिला जवळजवळ 101 महिला ज्यांनी पौरोहित्य शिकलेले आहेत त्यांनी यज्ञ कार्य जे आहे ते आज या ठिकाणी विश्वशांतीचा यज्ञ त्याने आपल्या पौरोहित्याखाली केला। हा विशेष गोष्ट आणि ऐतिहासिक आणि सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखी गोष्ट ही आहे, कारण गोवा हा विपरीत पद्धतीने समाजापर्यंत म्हणजे विश्वपातळीवरती गेलेला आहे, पण गोव्याचं खरं रूप जे आहे ती ही गोमंतकीय महिला ज्या आहेत या अणू पाहत आहेत आणि खरं रूप म्हणजे सांस्कृतिक रूप ते आज सर्वत्र जाताना दिसतं। आज 108 महिलांनी सुंदर अशा प्रकारचा हा महिला पौरोहित्य करून गोव्यासाठी नावलौकिक कमावलेला आहे। मला वाटतं गोमंतकातला हा पहिलाच यज्ञ आहे जो महिलांच्या पौरोहित्याखाली झालेला आहे, तो सुद्धा या हातुर्लीच्या मठात झाला।